ही छानपैकी कोथिंबीर वडी केलेली आहे। ही कशी बनवायची हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशा अनेक व्हिडिओ आम्ही टाकलेले आहेत, तेही तुम्ही पूर्ण पहा आणि तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा। असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर चला कोथिंबीर वडीचं साहित्य बघूया। कोथिंबीर, चण्याचं पीठ, तेल आहे, हे हळद आहे, धने पावडर आहे, ही मोहरी आहे, हा ओवा आहे, हा लसूण कांद्याचा मसाला आहे, हे तीळ आहेत पांढरे, ह्याच्यासाठी काळेही घेऊ शकतो, हा अद्रक लसूण चिली पेस्ट आहे, हे मीठ आहे चवीनुसार घ्यायचं आहे ते, आणि ही बेकिंग सोडा आहे। एक ताट घ्यायचं आहे आपण, त्याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची, ती बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ही मी पूर्ण चिरून घेतलेली आहे। त्याच्यानंतर बेसन पीठ घ्यायचं आहे, त्याच्यात मिक्स करायचं आहे, आपल्याला हवं तेवढं आपण बेसन पीठ घेऊ शकतो। हा ओवा आहे, त्याच्यात आपण मिक्स करून घ्यायचा आहे हा। त्याच्यानंतर आपण थोडी हळद घ्यायची आहे याच्यामध्ये, हळद घेतल्यानंतर आपण धने पावडर घ्यायचे, ते आपण हाफ स्पून घ्यायचे, टेस्ट येण्यासाठी वापरले। आणि हा लसूण कांद्याचा मसाला आहे, तो आपण तिखट ह्याच्यासाठी चालतो, पण अद्रक लसूण पेस्ट बी वापरली आहे, हिरवी मिरची बी त्याच्यात आहे, त्याच्यामुळं आपल्याला टेस्टनुसारच आपण सगळं घेतलेलं आहे। हा बेकिंग सोडा आहे, हे मीठ आहे, ते चवीनुसार घ्यायचं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपण घ्यायचं आहे मीठ, टेस्ट व्यवस्थित यावे असं। ते झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये थोडं हे मिक्स थोडं करून घ्यायचं आणि नंतर तेल घ्यायचं आहे। तेल घेतले बघा, थोडं घ्यायचं आहे, कशासाठी तर आपली खुसखुशीत व्हावी याच्यासाठी मी थोडं तेल घेतलेलं आहे ह्याच्यात। हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण पातेल्यात पाणी घेऊन हे मळायचं आहे। हे पाणी घेतलंय आणि आता आपण लागल तसंच पाणी त्याच्यात वापरून व्यवस्थित ही पीठ मळून घ्यायचं आहे। आपण जशी कणिक मळतो त्याच पद्धतीनं मळून घ्यायचं आहे, असा गोळा होईल असं, रोल होईल असं, आणि त्याच्यामध्ये गट्टे राहता कामाचे नाही याची काळजी आपण स्वतःहूनच घ्यायची आहे, कारण मळतानाच व्यवस्थित मळल्यामुळे त्याच्यात गट्टे राहणारच नाहीत। त्याच्यासाठी मी व्यवस्थित हे मळून घेतलंय पीठ। कोथिंबीर अशी आपण जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपण ही कोथिंबीर वडी जास्त कोथिंबीर वापरून आपण खाऊ शकतो, त्याच्यासाठी मी ही कोथिंबीर वडी बनवून दाखवते। हे आता पीठ आपण मळून घेतोय, व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे। हे बऱ्यापैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता हे थोडं खालचं राहिलं आहे, ते बी आपण थोड्या प्रमाणात पाणी घेऊन मिक्स करून मळून घ्यायचं आहे। नंतर हाताला थोडं लागतं म्हणून आता आपण थोडं तेल घ्यायचं आहे, खालीही थोडं चिकटलं आहे ना, मग ते तेल घेतल्यामुळे ते खालीही चिकटलेलं पूर्ण पीठ येईल, त्याच्यासाठी थोडं हाताला बी लावून घ्यायचं तेल, त्याच्यामुळे आपलं पीठ मिळून एकदम गोळा तयार होईल व्यवस्थित। त्याच्यासाठी हे आपलं आता मस्तपैकी पीठ तयार झालेलं आहे मळून। आता हे मळल्यानंतर याचे गोळे करून बघायचे, जर आपल्याला तो का ते झाले व्यवस्थित पीठ, आता ह्याचे आपण छोटे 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 गोळे करून घ्यायचे आणि त्याचे रोल बनवायचं। हो काय, असं रोल बनवायचं व्यवस्थित एकसारखे। हे रोल कशासाठी बनवायचे तर आपण कट करून नंतर याचे एकसारखे भाग करून ह्याला फोडणी व्यवस्थित देऊ शकू, आणि ते पीठ बी आतनं व्यवस्थित शिजून येतं ना, हे असं रोल केल्यामुळं। असा गट्टा ठेवल्यामुळे पीठ शिजून येणार नाही, म्हणून हे असं रोल बनवून घ्यायचं याचं। आता आपण मोदक पात्राला आतून तेल लावून घेतलंय, त्याच्यामध्ये हे रोल आपण ठेवायचे ती, आणि त्याला एक 15 मिनटं वाफ देऊन घ्यायची। हे 15 मिनटात पूर्ण शिजणार आहे ती, आपलं काय हे रोल जास्त मोठं नाही ती, त्याच्यामुळे 15 मिनिटात आतून व्यवस्थित शिजून निघणार आहे ती। हे आणि तरीसुद्धा आपल्याला वाटत असेल की थोडे कच्चे असेल तर थोडं, पण आपण टेस्ट केल्यानंतर आपल्याला कळतंय की चमचा घालून की हे शिजलंय का नाही ते। हे झालंय आपलं वाफ देऊन, हो बाई मस्तपैकी किती छान दिसतंय हे रोल आपले कोथिंबिरीचे आहेत,
वडी आता याची आपण कट करून वडी बनवायची, पण आपण याच्या आधी याचं शिजलंय का नाही हे टेस्ट करून बघितलं पाहिजे. बोट लावून बघितलं पण याला पीठ नाही आलं, पण शिजलंय. पण तरीसुद्धा हे पाण्यात चमचा बुडवून ह्याच्यात घुसवून बघायचा. हो का, शिजलंय पूर्ण. प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित शिजलेलं आहे हे पीठ. शिजून आले, कच्चं बिच्चं काही नाही. तर आपण ह्याचे काप करून घ्यायचं आहे परत हे काढून. आणि नंतर एक कढई घ्यायची आहे, त्याच्यात तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकायची आहे. ती पूर्ण तडाडून द्यायची आहे. मेन पॉईंट, व्यवस्थित तडाडली तर कडवटपणा येणार नाही. व्यवस्थित तडाडल्यानंतर कडवटपणा कसलाच लागणार नाही. ती तडाडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं थोडं, ते चवीनुसार. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण तीळ टाकायचे. तीळ जास्त करपून द्यायचे नाहीत. आता ह्याच्यात आपण लसूण कांद्याचा मसाला थोडा टेस्टसाठी वापरायचा आहे. तिखट ही आपली वडी व्यवस्थित झालेली आहे, कारण त्याच्या प्रमाणाशीरच हे वापरलं होतं मी सगळं. हे बघा, आता हे व्यवस्थित जास्त करपून द्यायचं नाही तीळ. आता ह्याच्यात आपण ही वडी कट करून घेतली ती टाकायचं. आणि टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. काय नाही, झालं, हे तयार आहे. आपली ही कोथिंबीर वडी आता आपण टाकून घेतली आणि आता नंतर ही परतायची आहे थोडी. हो काय, किती छान दिसते, काय फुटत नाही, काही नाही. हा असं कट केलेलं तसंच आहे सगळं. ही मस्तपैकी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.